नमस्कार. शिल्पा रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारा मक्याच्या पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. या चिवड्यासाठी लागणारा मसाला देखील आपण घरच्या घरीच तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण चिवड्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी बाउलमध्ये घेऊयात 2 चमचे पिठी साखर, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट. लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे आपला चिवड्यासाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला आपण थोडा वेळ साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर इथे आपण पाव किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण तळून घेऊयात. त्यासाठी आपण गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. तेल चांगले गरम झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये मक्याचे पोहे टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. आता हे पोहे आपण व्यवस्थित तळून घेऊयात. तेल चांगले गरम असले की पोहे पटकन तळले जातात, छान कुरकुरीत होतात आणि खूप जास्त तेलकटही होत नाहीत. पोहे व्यवस्थित तळून झालेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम कमी करूयात आणि हे पोहे काढून घेऊयात. आता आपण या अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले सर्व पोहे तळून घेऊयात. पोहे तळून झाल्यानंतर इथे आपण अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे सुद्धा आपण छान लालसर होईपर्यंत तळून घेऊयात. शेंगदाणे व्यवस्थित तळून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण काढून घेऊयात. त्यानंतर इथे आपण अर्धा कप सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आता हे सुद्धा आपण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तर इथे आपले खोबरे व्यवस्थित तळून झालेले आहे. आता हे देखील आपण काढून घेऊयात. त्यानंतर घेऊयात अर्धा कप भाजलेली चणा डाळ. आता ही डाळ सुद्धा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आपली डाळ सुद्धा व्यवस्थित तळून झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊयात. त्यानंतर तळून घेऊयात कढीपत्ता. तर कढीपत्ता सुद्धा छान कुरकुरीत झालेला आहे. आता आपण तो सुद्धा काढून घेऊयात. आपण तळून घेतलेले मक्याचे पोहे, शेंगदाणे, खोबरे, डाळ हे सर्व आपण एकाच परातीमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये आपण तयार करून ठेवलेला मसाला टाकून घेऊयात. आपल्याला पोहे गरम असतानाच हा मसाला या पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे तो सर्व पोह्यांना व्यवस्थित लागला जातो. तर इथे आपला मसाला पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आपला आंबट गोड तिखट चवीचा मक्याच्या पोह्यांचा चिवडा अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.